दूर करना और हर एक मार्केट के अंदर सही तरीके से कारोबार करना। अब इंशाल्लाह इसके बारे में अब खाली हमें ये यूनियन बनाने के बारे में बात करें इंशाल्लाह हर मीटिंग जो हो जाए। ಈ ಸಭೆಯನ್ನು ಉದ್ದೇಶಿಸಿ ಮಾತನಾಡಿದಂತ ಅಜ್ಮಲ್ ಭಾಯ್ ಅವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ತಿಳಿಸ್ತಾ ಈಗ ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನ ಉದ್ದೇಶಿಸಿ ನಮ್ಮ ರಾಜು ಅವರು ಒಂದೆರಡು ಮಾತಾಡಬೇಕು ಅಂತ ಕೋಚ್ ಯೂನಿಯನ್ ಗೆ ಮೆಂಬರ್ ಆಗಿರುವಂತಹ ನಮ್ಮ ಅಣ್ಣ ತಮ್ಮದಿರಿಗೆಲ್ಲ ವಂದನೆಗಳು. ಈ ಯೂನಿಯನ್ ಮಾಡೋದು ದೊಡ್ಡದಲ್ಲ, ಯೂನಿಯನ್ ಆದ್ಮೇಲೆ ಎಲ್ಲರೂ ಒಂದು ಒಗ್ಗಟ್ಟಾಗಿ ಒಂದು ಸ್ಟ್ರೆಂತ್ ಅಲ್ಲಿ ಒಂದು ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಕು. ಯಾಕಂದ್ರೆ ಯೂನಿಯನ್ ಅವರು ಮಾಡಿರೋ ತುಂಬಾ ಲೇಟ್ ಆಗೈತೆ. ಗಾರೆ ಕೆಲಸರು ಇರ್ಬೋದು, ಈಗ ಮಾರ್ವಾಡಿಗಳು ಇರ್ಬೋದು, ನೆನ್ನೆ ಮೊನ್ನೆ ಬಂದವರೆಲ್ಲ ಎಷ್ಟು ಸ್ಟ್ರೆಂತ್ ಅಲ್ಲಿ ಒಗ್ಗಟ್ಟಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತವ್ರೆ. ಹಾಗೆ ನಾವು ಎಲ್ಲರೂ ಸೇರಿ ಒಂದು ಒಗ್ಗಟ್ಟು ಪ್ರದರ್ಶನ ಮಾಡಿ ಸ್ಟ್ರೆಂತ್ ಅಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಕು. ಮತ್ತು ಈಗ ಅಂಗಡಿಲಿ ಏನಾಗುತ್ತೆ, ಈಗ ಟೈರ್ಗಳು ಯಾರೋ ಒಂದು ಕಟ್ಟಿಂಗ್ ಟೈರ್ ಇರ್ಬೋದು, ರೀಬಿಲ್ಡ್ ಟೈರ್ ಇರ್ಬೋದು, ಹಳೆ ಟ್ಯೂಬ್ ಇರ್ಬೋದು, ಅದು ನಾವು ಗಿರಾಗಿ ಮಾರಿರ್ತಾರೆ. ಅದು ನಿಮ್ಮ ಅಂಗಡಿ ಬಂದಾಗ ಏನಿದೆ ಅಂದ್ರೆ ಎಲ್ಲಾ ಬಂದು ಕೇಳ್ತಾರೆ, ನಿಮ್ದು ಯೂನಿಯನ್ ಇದೆಯಾ ಯೂನಿಯನ್ ಇದೆಯಾ ಅಂತ ಕೇಳ್ತಾರೆ. ನಮ್ ಯೂನಿಯನ್
ಬರೋದಿಲ್ಲ ಬರೋಕ್ಕೆಲ್ಲ ಬಹಳ ಕಷ್ಟ ಆಗಿದೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಒಂದು ಯೂನಿಟ್ ಇಲ್ಲ, ಒಂದು ಒಗ್ಗಟ್ಟಿಲ್ಲ, ಯಾರಿಗೂ ಏನಿಲ್ಲ. ಅವ್ರು ಏನ್ ಡೆವಲಪ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಅವ್ರಿಗೆ, ಇವ್ರಿಗೆ ಡೆವಲಪ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಅವ್ರಿಗೆ, ನಾವು ಸ್ವಲ್ಪ ಮಾತಾಡ್ತೀವಿ ಅವ್ರು ಸ್ವಲ್ಪ ಮಾತಾಡ್ತೀವಿ, ಎಲ್ಲ ಹಳೆಯ ಆಗುತ್ತಾ ಇದೆ. ಈಗ ನಾವು ಸೇರಿದ್ರೆ ಏನಂದ್ರೆ ಬರೀ ಒಂದು ಎರಡು ನಿಮಿಷ ಮಾತಾಡ್ತೀವಿ. ಈಗ ನಾವು ಸೇರಿದ್ರೆ ಏನಕ್ಕೆ ಅಂದ್ರೆ ಮೊದ್ಲು ಏನಾಯ್ತು, ಅದಾಯ್ತು ಇದಾಯ್ತು ಬೇಡ, ಆಮೇಲೆ ಇನ್ನೊಂದು ಎಲ್ಲರೂ ಹೇಳ್ತೀವಿ ಒಂದು ಮಾತಾಡ್ ನಮ್ಮ ಟೈರ್ ಅಂಗಡಿ ಯೂನಿಯನ್ ಅವ್ರಿಗೆ. ನಾನು ಎಲ್ಲ ಕಡೆ ಹೋದೆ, ಐದು ವರ್ಷ ಮುಂಚೆ ಐದು ಕೊಟ್ಟಿದೆ, ಸಾವಿರ ಕೊಟ್ಟಿದೆ, ಎರಡು ಸಾವಿರ ಕೊಟ್ಟಿದೆ, ತಿನ್ಬಿಟ್ರು ಕೊಂಡ್ಬಿಟ್ರು ಅಂತ. ದಯವಿಟ್ಟು ಐದು ವರ್ಷ ಹೇಳ್ತೀನಿ, ಅದನ್ನ ಏನು ಹೇಳಕ್ ಹೋಗ್ಬೇಡಿ ಮಾತು. ಅದೊಂದು ದಯವಿಟ್ಟು ಐನೂರು ಸಾವಿರ ಏನು ದೊಡ್ಡ ಮಾತಲ್ಲ ಅದು, ಅದೆಲ್ಲ ಏನು ಹೇಳಕ್ ಹೋಗ್ಬೇಡಿ. ಈಗ ನಾವು ಒಂದು ಯೂನಿಟಿ ಮಾಡಿ ಜನಗಳ ಸಂಘಟನೆ ನಾವು ಮಾಡಿ ಒಂದು ಯೂನಿಯನ್ಗೆ ಬೆಳೆಸಿದ್ರೆ ನಾವು ಬೆಳೆಸೋಣ ಮಾಡವ. ಇದು ಮಾತ್ರ ಐನೂರು ಕೂಡ ಸಾವಿರ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಅಂತ ಹೇಳ್ಬೇಡಿ. ಇನ್ನೊಂದು ಹೇಳ್ಬಿಡ್ತೀನಿ, ಈಗ ಎರಡು ಸಾವಿರ ಕೊಡ್ತಾರೆ, ಮೂರು ಸಾವಿರ ಕೊಡ್ತಾರೆ. ನೋಡಿ ನಮ್ಮ ಅಣ್ಣ ತಂದ್ರೆ ನಮಗೆ ಯೂನಿಯನ್ ಏನು ಕೊಡ್ತಾ ಇಲ್ಲ, ಇದೆಲ್ಲ ನಮ್ಮ ಕಸ್ಟಮರ್ ಆಗಿರಲ್ಲ ಅದಕ್ಕೆ ಕೊಡ್ತಾ ಇರೋದು. ನಾನು ಎಲ್ಲಾಪುರ ಎರಡು ವರ್ಷ ಬಿಟ್ಟು ಎರಡು ಸಾವಿರ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಮೂರು ಸಾವಿರ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀನಿ ಅಂತ ತಿಂದ್ಬಿಟ್ರು ನಾನು ಎಂತ ಮಾತನಾಡ್ಕೋಬಾರ್ದು. ಇದು ಕಸ್ಟಮರ್ ಕೊಡ್ತಾರ ನೀವು ಯೂನಿಯನ್ ಬಳಸಗೆ ರಿಜಿಸ್ಟರ್ ಮಾಡಕ್ಕೆ ನಾವು ಇದು ಮಾಡ್ತಾರೆ. ಈಗ ಏನಾದ್ರು ಪ್ರಾಫಿಟ್ ಎರಡು ಸಾವಿರ ಮೂರು ಸಾವಿರ ಅಂದ್ರೆ ಕೈದ ಅಂಗಡಿಯಲ್ಲಿ ಏನಾರ ಒಂದು ಎಂಟು ಸ್ಪಂದನ ಎಂಟು ಸುಖ ಏನು ಬಿಡ್ತು ಅದು ಯೂನಿಯನ್ ಬರೋ ದಿನಗಳಲ್ಲಿ. ಈಗ ಓಪನ್ ಮಾಡ್ತಾ ನಾಳೆ ಈಗ ಒಂದು ಹಾಕ್ಬಿಡ್ದು ಆಕ್ಸಿಡೆಂಟು, ಏ ನೀವು ಹೇಳಿದ್ರಪ್ಪ ಯೂನಿಯನ್ ಮಾಡಿ ಐವತ್ತು ಸಾವಿರ ಕಷ್ಟ ಮಾಡಿ ಅಂದ್ರೆ ಆಗಿಲ್ಲ. ಬರೋ ದಿನದಿಂದ ನಾವು ಯೂನಿಯನ್ ಸ್ವಲ್ಪ ಬಳಸ್ಕೊಂಡು ಇಂಪ್ರೂವ್ಮೆಂಟ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಎಲ್ಲ ಮಾಡ್ತೀವಿ. ಈಗ ಮೊದಲು ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ರು ಎಲ್ಲ ಒಬ್ಬರಿಂದ ಆಗಿಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಸೇರಿದ್ರೆ ಎಲ್ಲ ದೊಡ್ಡವರಿದ್ದಾರೆ ಚಿಕ್ಕವರಿದ್ದಾರೆ ಎಲ್ಲ ಸೇರ್ಕೊಂಡು ಮಾಡಿದ್ರೆ ಕಷ್ಟ ಆಗೋದು. ಒಬ್ಬರಿಂದ ಇನ್ನೂ ಆಗಿಲ್ಲ. ಭಾರತ ಏನಂದ್ರೆ ಈಗ ಕಳ್ತನ ಜಾಸ್ತಿ ಆಗ್ಬಿಟ್ಟಿದೆ. ಎಲ್ಲ ಏನು ಅವ್ನು ಡಿಸ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಬಿಟ್ಟ ಟೆಂಟ್ ಹೋಗ್ಬಿಟ್ಟ ಅಂತ ಹೋಗಿ ಪೊಲೀಸರು ಇಪ್ಪತ್ತು ಸಾವಿರ ಮೂವತ್ತು ಸಾವಿರ ಕಷ್ಟ ಕೊಡ್ತಾರೆ. ಇಲ್ಲಿ ಎರಡು ಮೂರು ಸಾವಿರ ಕೊಡೋಕೆ ಹಿಂದೆ ಮುಂದೆ ನೋಡ್ತಾರೆ. ಈಗ ನಾನು ಮುಂದೆ ಮಾತಾಡೋದು ಎಲ್ಲ ಒಗ್ಗಟ್ಟಲ್ಲಿರಿ. ಇನ್ನೊಂದು ಏನಂದ್ರೆ ನನ್ನ ಮನೇಲೇ ಊಟ ಇಲ್ಲ ತಿಂದಾಗೆ, ನಾವು ಬೇರೆ ಬಂದ ಹೋಗಿ ಊಟ ಆಯ್ತಾ ಕೇಳ್ತಾ ಇದೀವಿ. ನಮ್ಮ ಪೇರಿಗೆ ಪೇಪರ್ ಎಷ್ಟು ಜನ ಇದ್ದಾರೆ, ನಮ್ಮ ಟೈಲ್ ವ್ಯಾಪಾರ ಅವ್ರಿದ್ದಾರೆ, ಆ ದೇವಿಗೆ ಅವ್ರು ಕೈ ಕೊಡ್ತೀವಿ. ಆಚೆ ಪೀಚೆ ಎಲ್ಲ ಮಾಲು ಕೊಡಕ್ ಹೋಗ್ಬೋದು. ನಾವು ಮೈಸೂರಲ್ಲೇ ಶಾರ್ಟೇಜ್ ಇದೆ ಮಾಲು, ಯಾರು ಕೊಡಿ ಅವ್ರಿಗೆ ಇವ್ರಿಗೆ ಹೇಳ್ತೀರ. ಮೈಸೂರವ್ರು ಯಾರು ಟೈಲ್ ವ್ಯಾಪಾರ ಇದ್ದಾರೆ ಅವ್ರಿಗೆ ಒಂದು ಫಸ್ಟ್ ಆಫರ್ ಕೊಡಿ. ಅವ್ನು ತಗೊಂಡಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಮಂಡ್ಯ ಬೆಂಗಳೂರು ಆಮೇಲೆ ಕೊಡಿ. ನಾಮಕಲ್ ಹೋಗಿ, ತಮಿಳ್ನಾಡು ಹೋಗಿ, ಬೆಂಗಳೂರು ಹೋಗಿ, ಎಲ್ಲ ಹೋಗಿ, ನೀವು ಆಚೆ ಹೋಗಿ ಟೆಂಟ್ ಹೋಗಿಲ್ಲ. ಯೂನಿಯನ್ ಬಂದು ಟೆಂಟ್ ಹೋಗಬೇಕು. ಒಂದು ಕೂಲಿ ಒಂದು ಯೂನಿಯನ್, ನಮ್ದು ಯೂನಿಯನ್ ಇಲ್ಲ. ಅದರಿಂದ ಯಾವನ ಹನ್ನೆರಡು ಸಾವಿರ ಕೊಡ್ತಾನೆ, ಯಾವನ ಹತ್ತು ಸಾವಿರ ಕೊಡ್ತಾನೆ ಅವ್ರ ಪ್ರಶ್ನೆಯಲ್ಲಿ. ಆಮೇಲೆ ಪೆನ್ಷನ್ ಅಂಗಡಿ ಅವ್ರಿಗೆ ಬಿಲ್ ಹಾಕಿ ಕೊಡ್ಬಾರಿ, ಇಷ್ಟೇ ಹೊರಬೇಕು ಅಂತ ಪೆನ್ಷನ್ ಇಲ್ಲ ಬಿಲ್ ಹಾಕೋ ಕೊಡ್ಬಿಡಿ. ಅವ್ರ ಪ್ರಶ್ನೆ ಅವ್ರು ಏನಾರ ಮಾಡ್ಕೊಡಿ. ಆ ಪೆನ್ಷನ್ ಅಂಗಡಿ ಅವ್ರು ಹೇಳಿದರೆ ಅದನ್ನ ನಮಗೆ ಹೇಳ್ತಾರೆ. ಅದು ಆ ಮದ್ದು ಹಾಕಿದ್ರು ಪೆನ್ಷನ್ ಇಷ್ಟು ತಗೋಬೇಕು, ಫಿಟ್ಟಿಂಗ್ ಇಷ್ಟು ತಗೋಬೇಕು ಅಂತ ಆ ಡೆಬಿಟ್ನ ಹಾಕೋ ಕೊಡ್ಬಿಡಿ. ಅವರೆಲ್ಲ ಹೇಳ್ತಾರೆ ನಮ್ಮ ಇಷ್ಟ ಹೆಂಗ ತಗೋತೀವಿ ಅಂತ. ಏನಾರ ಈಗ ಗ್ರೂಪ್ ಮಾಡ್ತಾ ಇದೀವಿ ನಾವು, ಇಪ್ಪತ್ತೈದು ಜನದ್ದು ಒಂದು, ಅರವತ್ತು ಜನದ್ದು ಒಂದು. ಏ ಆ ಟೈಲ್ ಅಂಗಡಿಲಿ ಏನಾರ ಹೆಚ್ಚು ಕಡಿಮೆ ಆದ್ರೆ ವೈಸ್ ಪ್ರೊಸೆಸ್ ಕಳಿಸ್ತೀವಿ. ಆ ಟೈಲ್ ಅಂಗಡಿಯಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ಜನ ಗ್ರೂಪ್ ಇರ್ತಾರೆ ಅದೆಲ್ಲ ಬಂದು ಸೇರ್ಕೋಬೇಕು. ಅವ್ರು ನಮ್ಮಿಂದ ಜನ ಆಯ್ತು, ನಾವ್ಯಾಕೆ ಹೋಗ್ಬೇಕು ಆ ಥರ ಮಾಡಕ್ ಹೋಗ್ಬೇಡಿ. ಎರಡು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ತಗೋತಾ ಇದೀವಿ, ಮೂರು ಸಾವಿರ ತಗೋತಾ ಇದೀವಿ. ಏನಕ್ಕೆ ತಗೋತಾ ಇದೀವಿ ಅಂದ್ರೆ ಇಷ್ಟು ಕೆಲಸ ಇಲ್ಲಿ ಬರ್ತಾರೆ. ನಾಳೆ ಸಹ ಮೆಡಿಕಲ್ ಯಾರು ಇಲ್ಲ ಅವ್ರಿಗೆ. ನಮ್ಮ ಹಿಂದೂಗಳಲ್ಲಿ ಏನಾದ್ರು ಕೊಟ್ರೆ ದುಡ್ಡು ಕಾಸಿಲ್ಲ, ಅವರಿಗೆ ಮಣ್ಣು ಪಟ್ಟು ಆಲು ತುಪ್ಪ ಬಂದು ಜೀವನ ಮಾಡ್ತಾವ. ನಮ್ಮ ಮುಸ್ಲಿಮ್ಸ್ ಅಲ್ಲಿ ಅವರೆಲ್ಲ ಚೆನ್ನಾಗಿ ಮಾಡಿದರೆ ಅಕಸ್ಮಾತ್ ಯಾರು ಇಲ್ಲ ಅನ್ನೋದು ನಾವು ಅವ್ರಿಗೆ ಏನ್ ಬೇಕಾದ್ರು ನಮ್ಮ ಇವರಿಂದ ಹೆಲ್ಪಿಂಗ್ ಮಾಡ್ಬೇಕು ಅಂತ ತೀರ್ಮಾನ ಮಾಡಿದೀವಿ. ಜೈವಿಟ್ಟು ಕೈ ಜೋಡಿಸ್ತೀವಿ. ಮನೇಲಿ ಬಿರಿಯಾನಿ ಇಲ್ಲ ಅಂತ ನಾವು ಇವತ್ತಿನ ಬಂದಿಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಬಿರಿಯಾನಿ ತಿನ್ಬೋದು ಉಪ್ಪು ಮಾಡಿ. ಇವತ್ತು ಸ್ವಲ್ಪ ಏನ್ ನಡೀತಾರೆ ಏನಾಗ್ತಿದ್ರೆ ಅದೇ ನಾಳೆ ಅದೇ ಎಲ್ಲ ಸೇರಿ ಒಟ್ಟೆ ಯೂನಿಯನ್ ಮಾಡಿಸಿ ರಿಜಿಸ್ಟರ್ ಮಾಡಿಸಿ ನಾಳೆ ತಿನ್ನಿ ಒಳ್ಳೇದಾಗುತ್ತೆ ಅಷ್ಟೇ. ಜೈ ಹಿಂದ್ ಜೈ ಕರ್ನಾಟಕ. ಅಭಿ ಜೋ ಹಮಾರೆ ಸಾಮ್ನೆ ಬಾತ್ ಕಿಯಾ ಅರ್ಷದ್.
अस्सलामु अलैकुम, मैं अफसर मैसूरी। नाज़रीन इकराम, कल जिस तरह टायर यूनियन की जानिब से जो कॉल लगाई गई थी, जो दावत दी गई थी, उसको लेकर जो है आज सफा फंक्शन हॉल में उस प्रोग्राम की जो है कामयाबी देखी जा रही है। आप देख सकते हैं इसके जो जिम्मेदार हैं जनाब सैयद अरशद साहब और सैयद अजमल साहब और जनाब तबरेज सेठ साहब और नासिर साहब, वसीम साहब और भी बहुत सारे जितने बैठे हैं उनकी जानिब से ये प्रोग्राम जो है पूरी तरह से कामयाब हुआ है। तो आइए जानते हैं जितने भी यहाँ पर जिम्मेदार हैं उनका क्या कहना है। सलाम अलैकुम। सबसे बड़ी बात, मुझे बहुत खुशी की बात हुई आज ये प्रोग्राम मेरा जो था कामयाब हुआ। मेरे दोस्त आबाद जितने बैठी और आगे चले गए, मेरे भाया, एक बहुत बड़ी मेरी जीत हासिल हुआ है इसमें। यह मकसद क्या वास्ते और को हमें ये जमाया इस आदमिया को हमारे टहराएंगे की यूनियन के वास्ते, यूनियन बनाने के वास्ते। ये एक यूनियन हुई हमारी, एक कामयाबी हुई। जो भी आदमी आ गए, मैं दिल से उनका शुक्रिया अदा करता हूँ। ये जो महफिल को बढ़ी और आइंदा भी बड़ा को रखना, मैं दुआ करता हूँ मेरे तरफ से मेरे दोस्तों भाई के वास्ते। जो यूनियन बनाने के वास्ते मैं जो मकसद से निकल को हो, पूरे मेरे भाई मेरे दोस्तों बाजन का पूरा साथ रहा तो हमें बना सकते सर। मेरे वंटी के हाथ से क्या भी नहीं होता। जितने भी हैं यहाँ, इसमें कोई सदर, कोई सेक्रेटरी, कोई कैशियर, कोई फलाना बड़ा, इसमें कोई नहीं। जितने भी पूरे बड़े चित सब, एक लकड़ी लेको तोड़ सकते नहीं, चार भी पांच लकड़ा हम लेकर तोड़ सकते नहीं। ये पूरी यूनिटी होना हमारी, पूरी यूनिटी होको, पूरा एकता होको, हमें पूरी यूनियन को बनाना सर। और क्या है, हमारे यूनियन रजिस्ट्री के साथ हो रहे सो, इंशाल्लाह आइंदा हमारे टैरा वाले, पंचरा वाले, सेल्स वाले, वेलकजिंग वाले, फैक्ट्री वाले को हमारे यूनियन से कितनी मदद होने की कोशिश हमें करना चाहती। अब और एक बात क्या है, कहते आज मैसूर के अंदर, मैसूर तालुक के अंदर, मैसूर सिटी के अंदर मैं जो बंद कर को ही दुकाना, उनका दिल से शुक्रिया अदा करता हूँ। पूरे जिले बंद करी दुकाना, पूरे जिले बंद करी, हमें एक बहुत बड़ी जंग जिदल ऐसा हुआ है, इसमें कामयाबी हो कोई हमें। इसके बाद इंशाल्लाह हमारे से कहता होता तो अच्छा, हमें तेरा वाले को मदद करना, कोशिश करना, कामयाबी करना, अगर को मेरे दिल में मकसद है। एक छसो में आए थे, एक साथ सुच करो, एक छसो ही सबसे पकड़ो, पूरे आए थे, बाहर से भी आए थे, पूरा मैसूर पूरा बंद था, चामनगर, नंजनगढ़, टीनरसीपुर, करकोड़ा, हर से भी आदमी आए थे भी। मैं इनका दिल से शुक्रिया अदा करता हूँ। अल्लाह ये हमारे यूनियन को, मैसूर टायर यूनियन, जो हमारे मैसूर टायर यूनियन डीलरशिप जो है, ये हमारी जो कमेटी बना रही, हमारी यूनियन बना रही, अल्लाह के फज़ल से आइंदा दिनों में ये कामयाब करने वाले को मैं अल्लाह से यही दुआ मांगता हूँ। मेरे मुसलमान, मेरे हिंदू भाइया भी पूरे आए थे, हमें हिंदू भाइया, हमें मुसलमान पूरा मिलकर एक हमें यूनियन बनाना चाह रहे थे। जो हमारी क्या सोच है उनकी भी वो सोच है, और हमारे गैर मुस्लिम भी, हमारे भाइया भी हमारा सपोर्ट कर रही, और गैर मुस्लिम भी दुकाना बंद करी आज। क्या बोला, पूरे जिले दुकाना बंद करी। नानो नम हिंदू भाई नानो वाले थैंक्स हेतनी और उपकार आते एल अंगड़ी बंद हाकदार नम जोतेली ಅಣ್ಣ ತಂದ್ರು ಹಂಗೆ ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ನಮ್ದು ಎಕ್ತಾ ನಾವು ಮಾಡಿದೀವಿ। आज जिस तरह सफा फंक्शन हॉल में आप सबके बरादरी वाले जो है प्रोग्राम मुनाकिद करे थे, माशाल्लाह आप भी उसमें भरपूर जो है हिस्सा लिए हैं, क्या कहना चाहते हैं और आने वाले दिनों में इसे क्या करना चाहते हैं? अल्हम्दुलिल्लाह हमारी यूनियन 10 साल पहले थी, अब वो रीजन वो कैंसिल होने की वजह से हम नई यूनियन बना रहे हैं। मकसद ये क्या था, क्या है बोले तो, जितने भी यूनियन है टायर के यूनियन है बहुत बड़ी तादाद में ही, जैसा कि मिसाल के तौर के ऊपर सेलम में तमिलनाडु की जो यूनियन है इनके पास 50 करोड़ की बजट है। जितने भी नामाकल तमिलनाडु में आज बहुत बड़े हैसियत नहीं, हमारा जो मैसूर की जो यूनियन है हमें लाइतफाकी की वजह से हमें बहुत पीछे ही, बल्कि 30 साल पीछे ही हमें। अब अल्लाह के फरलोक्रम से इतफाक इत्यास हो को है तो इंशाल्लाह सामने कामयाबी करेंगे,
और हर एक को जो गरीब है गरीब बनने की जरूरत नहीं है, उन्हें भी मालदार होना है। जो कारोबार नहीं सब बैठा है उसे भी कारोबार करके देने का मकसद हमारा। अब यूनियन करने का मकसद क्या कर बोले तो सब एक हो गो इतफाक से एक कारोबार को आगे बढ़ा जाने का मकसद हमारा। बहुत सेट में क्या करेंगे बोले तो पंचर के काम को एक कढ़ाई की नजर से देख रही, वो आपको भी शायद मालूम है, बहुत से इंटरव्यू देख रही, मगर ये जो कढ़ाई से जो दौड़ रही है कढ़ाई का काम नहीं, ये भी एक डॉक्टरेट का काम है, ये हुनर है ये। क्योंकि एक डॉक्टर जो ऑपरेशन करता है, हमें भी टायर का ऑपरेशन कर दी, जो टायर मुर्दा रहता जिंदा कर दिया हमें, तो हमें भी क्या है टायर के डॉक्टर के शरीर का। तो इस वजह से क्या होगा बोले तो टायर का धंधा जो है कारोबार जो है ये क्या भी छोटा मोटा नहीं बल्कि इंटरनेशनल मार्केटिंग बिजनेस है, मगर इसे हमें तरीका सही तरीके से लेकर जारी नहीं है। अब इंशाल्लाह अल्लाह के फजल करम से अब इसे सही तरीके से लेकर जाएंगे और इंशाल्लाह कामयाबी करेंगे। अस्सलाम वालेकुम, गुड इवनिंग। हमारा बेहतरीन दिन चलिया आज, ये टैरांग का जो मामला टैरांग का जो बिजनेस है अल्हम्दुलिल्लाह मेरी 30 साल की पुरानी तजुर्बेकार बिजनेस समझता हूँ मैं। मेरी जो बिजनेस स्टार्ट जो हुआ था टैरांग से ही स्टार्ट हुए थे। इसके अलावा अल्हम्दुलिल्लाह मुझे बिजनेस की आवाज़ लगाने टैरांग से स्टार्ट हुई, इसके बाद पूरे इंडिया में वेस्ट मैनेजमेंट का भी बिजनेस कर रहा हूँ। दूसरा क्या कहता हूँ, मैं बहुत सारे ऑर्गेनाइजेशन पार्टी और बहुत सारे बिजनेस मीटिंग्स में अटेंड किया हूँ। उसके अलावा मैं भी खुद बहुत सारा डिसिप्लिन सीखा हूँ। मेरे भाइयों को आजीजाना दरख्वास्त क्या बोले तो ये मेरे भाइयों भी मैं जो सीखो हूँ उन्होंने सीखना, उससे मैं सिखा रहा हूँ समझो उन्हों को, मैं जो सीखो हूँ वो तुमने सिखाना चाह रहा हूँ। तो पहली बार हमें अच्छे डिसिप्लिन के साथ मामूली टैरांग का जो हमारा बिजनेस है मामूली समझनों को, इसे टायर नहीं तो पहले तो अल्लाह दुनिया नहीं चलती। टायर के अलावा दुनिया नहीं चलती, मामूली वाल पिन चलेगा तो पूरी गाड़ी खड़ जाती है। और हमारा जो बिजनेस है इसे मामूल समझ ली हमें लोग, इसे बहुत गहराई तक लेकर गए जाए हमें मेन क्या कहते ऑर्गेनाइज होना, पूरे मिलना, इकट्ठा होना। हर भाई की गलती भी रहती है, वो गलती को दरगुजर करको हमें कामयाबी होना, तो मिलकर कोशिश कर। और इसी तरह आप हमारी इस न्यूज चैनल को आगे ज्यादा से ज्यादा शेयर करें, और आप लोगों की क्या राय है आज के इस प्रोग्राम की कामयाबी को लेकर आप हमें अपनी राय कमेंट्स बॉक्स में जरूर पेश करें। तब तक के लिए अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।